बार्शीटाकी तालुक्यातल्या महागाव मारखेड गावात गेल्या काही काळापासून एका समस्येनं अतिशय गंभीर स्वरूप धारण केलं होतं। ऑक्टोबर 2016 मध्ये आमच्या गावामध्ये 2 गटांमध्ये हाणामारी झाली। एक जाधव गट आणि एक मोहिते गट। या 2 गटांमधली हाणामारी एवढी भयंकर होती आणि दगडफेक एवढ्या स्पीडमध्ये सुरू होती की 100-120च्या स्पीडपेक्षाही जास्त जोरात दगड येत होते आणि तो दगड जाऊन छोट्या मुलाला लागत होता, तिथून महिलेच्या डोक्यात, कोणाच्या पायावरती। वाईट एवढं वातावरण होतं की ते भयानकच वातावरण, रक्तभंबाळ झालेले होते सगळ्या पार्ट्या, दोन्ही पार्ट्या। रक्त गेलेलं अंगावरनं, कोणाचे डोक फुटले, कोणाचे हात तुटले, कोणाचे पायावर जखमा पडलेल्या, म्हणजे एवढा भयानक वाद कोणी पाहू शकणार नव्हतं, एवढं चित्र खराब होतं। त्यामुळं आम्ही असं सांगू शकत नव्हतो की कोण मेला आणि कोण वाचलं याच्यातनी। या समस्येने इतकं भयंकर स्वरूप घेतलं की प्रकरण हॉस्पिटल आणि पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचलं। त्यामध्ये आम्ही दोघांविरुद्ध गुन्हे दाखल केले। त्यात भांडणामध्ये महिला, लहान मुलं आणि इतर असतील पुरुष यांना मोठ्या प्रमाणात जखमा झालेल्या होत्या। पिंजरच्या जेवढे प्रायव्हेट वाहनं होते तेवढे पूर्ण भाड्याने सांगितले आणि प्रत्येकाला एका गाडीत अकोल्याला रेफर केलं। अकोल्याला रेफर केल्यानंतर त्यांची कंडिशन एवढी क्रिटिकल होती की 7 ते 8 दिवसापर्यंत तिथं त्यांना ॲडमिट करायचं काम पडलं। गावातलं वातावरण दिवसेंदिवस अधिकाधिक बिघडत चाललं होतं। जे विकासाचे काम आहेत, जे सरकारी योजना गावांमध्ये आणायचे आहेत, त्या योजना बाजूला आणि गावाचे तंटे मिटवण्यातच पूर्ण वेळ जायचा। आणि अशात गावातल्या 5 जणांनी पाणी फाउंडेशनचं प्रशिक्षण घेतलं। पूर्ण आयुष्यामध्ये जे 22 ते 25 वर्षात शिकलो नाही ते एका 4 दिवसात आम्हाला शिकवलं गेलं। आणि तिथनं मग 4 दिवसानंतर मी परत आलो आणि परत येताना मनात एकच विचार की ऑक्टोबरमध्ये आपले भांडणं झाले, आता गाव एकजूट करायचं कसं। प्रशिक्षणात आपण दुभंगलेल्या समाजाला कसं एकत्र आणू शकतो हे खेळांद्वारे शिकवलं गेलं होतं आणि यातून सरपंचांना एक युक्ती सुचली। जाधव आणि मोहिते परिवाराला आपण जर एक केलं तर आपली 70-75% जी समस्या आहे लोकसहभागाची आणि श्रमदानाची ही म्हटलं दूर होईल, कारण सगळ्यात मोठं कुटुंब त्यांचं आहे। जाधव आणि मोहिते यांना कोणतीही कल्पना न देता थेट एका ट्रेनिंगला घेऊन जाण्याचा प्लॅन झाला। या 2 कट्टर वैऱ्यांना एकाच गाडीत घेऊन जाणं आव्हानाचं होतं। जाधव आधी बसले गाडीमध्ये, मोहिते आलेत। मोहिते गाडीमध्ये बसायलाही तयार नव्हते। मग मी त्यांना कन्व्हिन्स केलं, सांगितलं की मी म्हटलं माझं इमर्जन्सी काम आहे आणि तुम्ही आल्याशिवाय ते होऊ शकत नाही। मग ते माझ्यामुळे गाडीमध्ये बसले। जेव्हा ही लोक प्रशिक्षणाला पोहोचली तिथे एक मजेदार स्ट्रॉ गेम चालू होता आणि जसा तो स्ट्रॉ गेम संपला तसे या लोकांच्या चेहऱ्यांमध्ये एक वेगळं तेज होतं, एक वेगळं काहीतरी विचार करत होते। सतत प्रत्येक जण काहीतरी विचार करत होतं। या प्रशिक्षणाने आपली जादू दाखवली आणि मनपरिवर्तन झालं। मैत्रीचा हात पुढे केला गेला। त्या प्रशिक्षणामध्ये आम्ही प्रशिक्षण घेतलं, त्याच्यावर अंदाज आला की अरे आपण हे काहीतरी चुकीचं करत आहोत। त्यामुळं आमच्या असं वाटलं की अरे नको, आपण हे दुश्मनी आज एवढी करून काही अर्थ नाही। भविष्यात आपण एकत्र येऊन असे 2 गट जर एकत्र आले ते पाणी 2 थेंब या हातात थांबतील आपल्या आणि लोकांचा जीवनोद्धार होईल। या भावनेनं सर्व लोक एकत्र आली आणि आपापसातलं वैर विसरून श्रमदानाला सुरुवात झाली। आज अशी परिस्थिती झाली आहे की ज्या महिलेने दुसऱ्या महिलेवर दगडफेक केली होती, ज्या वयोवृद्धाने एका महिलेला मारलं होतं, ज्या मुलाने दुसऱ्या मुलाला मारलं होतं, ते लोक आज एकत्र येऊन श्रमदान करतात। तो डोळ्यांना असं विश्वास होत नाही। आम्हालाच नव्हे तर आजूबाजूचे जेही गाव असतील, ज्यांना माहिती आहे त्या लोकांना सुद्धा विश्वास बसत नाही की हे लोक येऊन काम करतात। दोन्ही गटांच्या मनांमधलं किलमिश पाण्यानं धुवून टाकलं। पाण्यामध्ये अशी एका प्रकारची जादू आहे की ही खरोखरच निर्मळ हा पाण्यानंच केलेला आहे। आम्हाला महत्त्वाचा विषय म्हणजे आम्ही तर घाणेरडे होतो, पण या पाण्यानंच आम्हाला निर्मळ केलं आणि आम्ही एक मनावरच घेतलं पक्क की आपल्याला पाणीदारच गाव करायचं। दुश्मनी भांडणं हे बाजूनं आम्ही विशेषच कट करून टाकला। त्या गावामध्ये आम्ही म्हणजे भांडणं करणारच नाही। एका सिटीला आम्ही मोहिते आणि जाधव सोबत खणतो आणि सोबत माती काढून बांधावर टाकतो। ते खणते तर मी माती काढतो आणि मी माती काढतो ते खणते। वर्षानुवर्ष शत्रुत्व निभवण्यात घालवलेली ऊर्जा जेव्हा मित्रत्वात रूपांतरित झाली
गावकऱ्यांमध्ये सकारात्मक बदल झाले. ते रात्री 2-2 वाजता उठवायला येतात. सरपंच उठा, ते JCB आली नाही. सरपंच उठा, ते आखणी केली नाही. सरपंच उठा, नांदेड पॅटर्नचे गड्डे खोदायचे राहिले, ते आपल्याला उद्या कसं करायचं, काय करायचं. म्हणजे जाधव मोहिते सोबत येत आहेत. जर असे जाधव मोहिते प्रत्येक गावातील जर सोबत आले ना, तर महाराष्ट्र दुष्काळमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही.